मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून मी आपल्या या चॅनलवर व्हिडिओ बनवला नाही आणि त्याचं कारण तसं आहे, कारण आपल्याला माहीत असेल की 10-12 दिवसापूर्वी आपल्या कोकणामध्ये महापूर आणि दरडी कोसळण्याचे प्रकार घडलेत. महाड, खास करून महाडमध्ये आणि चिपळूणमध्ये खूपच आपल्या कोकणचं नुकसान झालेलं आहे मित्रांनो. तर त्यामुळे व्हिडिओ बनवण्याचा मूळच होत नव्हता. आणि मित्रांनो, असंही आपलं कोकण पुराच्या आणि दरडीच्या संकटाखाली असताना मदत करणं हे आपलं प्रत्येकच कर्तव्य आहे आणि मीसुद्धा माझ्या परीने काही मदत केलेली आहे. आपण NGOs किंवा गव्हर्नमेंटच्या संस्था आहेत त्यांना आपण आपल्या परीने जी काही मदत आहे आपण करू शकतो, कारण का काही बरेच लोक तिथे जाऊन मदत करतात. पण ही बेस्ट मदत असेल की ज्या आपल्या विश्वासू NGOs आहेत ना, त्यांना आपण आपल्या पद्धतीने काही अमाऊंट, रक्कम ट्रान्सफर करावी. तर ही बेस्ट उत्तम मदत असेल असं मला तरी वाटतं. तर आपल्या प्रत्येक कोकणवासियांचं कर्तव्य बनतं की आपण थोडी फुल ना फुलाची पाकळी आपल्या कोकणच्या संकटासाठी मदत करावी असं मला माझं वैयक्तिक मत आहे. मित्रांनो, असं सहज फेरपटका मारायला खाली येत होतो मी, तेवढ्यात माझा मित्र आहे ना विनोद जोशी, याने मला कविता शेअर केली आणि पटकन मी ती कागदावर लिहिली. तर मला वाटलं की ही कविता आहे ना आपल्याबरोबर एक शेअर करावी असं मला वाटतं आहे. तर पाहूया आता ती कविता कोणती येते. सरी पावसाच्या अंगावर घेऊन हिरवळते हे कोकणचे डोंगर सारे, वाहू लागले कड्या कपारीतून असंख्य अगणित झरे सारे. वाहू लागले कड्या कपारीतून असंख्य अगणित झरे सारे. हिरवळलेल्या शेतातूनही फिरू लागले नवचैतन्याचे वारे. हिरवळलेल्या शेतातूनही फिरू लागले नवचैतन्याचे वारे. सुंदर रूप हे पावसाचे कधी कळेना रौद्र झाले. सुंदर रूप हे पावसाचे कधी कळेना रौद्र झाले. आबाळच मग भरुणी आले क्षणात होत्याचे नव्हते झाले. आबाळच मग भरुणी आले क्षणात होत्याचे नव्हते झाले. भरुणी नद्या सागर सारे अवघे कोकण जलमय झाले. भरुणी नद्या सागर सारे अवघे कोकण जलमय झाले. आनंदे वर्षा झेलणाऱ्या चिमुकल्यांच्या क्षणात अश्रू डोळ्यातून आले. आनंदे वर्षा झेलणाऱ्या चिमुकल्यांच्या क्षणात अश्रू डोळ्यातून आले. संसार हे कित्येकांचे डोळ्यांदेखत नष्ट झाले. संसार हे कित्येकांचे डोळ्यांदेखत नष्ट झाले. क्षणात गाव वाहिले वाड्या वाहिल्या डोंगरांचे दरडीत रूपांतर झाले. क्षणात गाव वाहिले वाड्या वाहिल्या डोंगरांचे दरडीत रूपांतर झाले. स्वप्नसुखाचे बळीराजाचे शेतीसह वाहून गेले. स्वप्नसुखाचे बळीराजाचे शेतीसह वाहून गेले. अंगावर कोसळणाऱ्या दरडीखाली कायमचे दफन झाले. अंगावर कोसळणाऱ्या दरडीखाली कायमचे दफन झाले. मायेच्या कुशीत झोपणारे अंतिमातीत मिळाले. मायेच्या कुशीत झोपणारे अंतिमातीत मिळाले. अंतिमातीत मिळाले. अंतिमातीत मिळाले.